सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचे संवर्धन करतले। तसेच गोयचे आदले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर हांच्या पुतळ्यांचे फार्मागुडीन संवर्धन करतले म्हण मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत फोंड्या जाल्ल्या शिवजयंती कार्यावळीन उलयला। RDX को खातीर फोंडेच्यान विदिता प्रभू। आजच्या या ठिकाणी म्हणजे हा कार्यक्रम साजरा करत असताना मला सांगायला खूप आवडेल की श्री सुधीर ढवळीकर असेल, रवी नाईक असेल, सुभाष शिरोडकर असेल किंवा गोविंद गावडे असेल, आणि प्रत्येकाने आमचे गणेश गावकर असेल, आपल्या या ठिकाणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोर्ट गेली कित्येक वर्ष म्हणजे तो रिनोव्हेट करण्याच्या प्रतीक्षेत आहे। त्याचा एस्टिमेट रेडी झालेला आहे। नक्कीच म्हणजे या वर्षाच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन करू आणि हा फक्त शिवाजी फोर्टच नाही तर या ठिकाणी असलेली भाऊसाहेब बांदोडकरांची समाधी, त्यांचा पुतळा असेल किंवा या मंदिराचा परिसर असेल, हा पूर्णतः रिनोव्हेट करायचा आणि या ठिकाणी मास्टर प्लॅन क्रिएट करण्याचा सरकारचा मानस आहे। निश्चितच हा प्रकल्प आपण हातात घेऊ आणि फोंडा तालुका हा पर्यटन दृष्ट्या म्हणजे आपण म्हणतोय जसा देवभूमी म्हणून डेव्हलप करण्याचा आणि पर्यटन दृष्ट्या मी सातत्याने म्हणत आलेलो आहे की गोव्यामध्ये स्पिरिच्युअल टुरिझम वाढवण्यासाठी आपल्याला फोंडा तालुका हा नेमका म्हणजे स्पिरिच्युअल टुरिझम वाढवण्यासाठी योग्य आहे। गोमंतक भूमीमध्ये हा स्पिरिच्युअल टुरिझम हे वाढवणार आहेत।